विशाल परब हे असे उमेदवार आहे की ज्यांनी आपल्याच प्रचाराच्या 4 फेऱ्या आतापर्यंत सहज पार केल्या आहेत। तिन्ही तालुक्यात सततचा संपर्क असलेला हा एकमेव युवा नेता ठरला आहे। राजकीय गणितामध्ये महायुतीचा उमेदवार ते ठरू शकले नाही, तरीही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनात विशाल परब हेच महायुतीचे उमेदवार आजही आहेत। विशाल परब यांच्या गणेश चतुर्थीतील घरोघरी गणपतीच्या दर्शनाचा झंझावाती कार्यक्रम चांगलाच चर्चेत आला। त्यानंतर नवरात्रोत्सवात देखील त्यांनी मतदारसंघाचा पूर्ण दौरा केला होता। गणेश चतुर्थीच्या दौऱ्यात विशाल परब यांनी गणेशाचे दर्शन घेतल्यानंतर अनेक घरात गणपतीचे फूल वरप्रसाद दिल्यासारखे त्यांच्या पुढ्यात पडले। एक दोनदा नव्हे तर अनेकदा वेगवेगळ्या ठिकाणी असं घडलं। लोकांनी त्यावेळेस हा शुभ संकेत असल्याचं म्हटलं होतं। तसाच प्रकार देवी दर्शनाच्या वेळी देखील घडला। एवढेच नव्हे तर रुग्णवाहिका वाटपाच्या वेळी श्रीदेव पाटेश्वरचा आशीर्वाद घेण्यासाठी विशाल परब कार्यकर्त्यांसह गेले असताना तिथे फुलाचा वरप्रसाद असाच अद्भुत रीतीने मिळाला आणि लोकांना त्यावेळी त्यांची प्रचिती देखील आली। संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात सतत 2-3 वेळा वादळी पाऊस असताना कार्यक्रमाच्या वेळी पाऊस फक्त सावंतवाडीतच गायब होता। मागील महिनाभरापूर्वी दोडामार्गमधील भटक्या गाई गुरांसाठी विशाल परब यांच्या संकल्पनेतून गोशाळा सुरू करण्यात आल्या। काल पाडव्याच्या दिवशी विशाल परब यांनी या गोशाळेला भेट देखील दिली। त्याच दिवशी तिथल्या गायीने एका गोजीरवाण्या पाडसाला जन्म दिला। विशाल परब यांच्या बाबतीत सातत्याने घडणाऱ्या शुभ संकेताची त्यानिमित्ताने लोकांमध्ये पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली। मानो या ना मानो असा हा ज्याचा त्याचा विषय असू शकतो, परंतु हे सर्व शुभ संकेत निवडणूक लढण्यासाठी बाहेर पडलेल्या विशाल परब यांच्या विजयाचे संकेत असल्याचेच कार्यकर्ते मानतात। अवघ्या 35ल्या नवख्या अपक्ष उमेदवाराची युवा वर्गात झालेली प्रचंड क्रेज, त्याला घराघरातून मिळणारा पाठिंबा आणि वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांची आतून मिळणारी साथ हा निव्वळ योगायोग नव्हे तर परिवर्तनासाठी असलेला दैवी आशीर्वाद असल्याचंच विशाल परब यांचे कार्यकर्ते मनापासून मानतात। प्रत्येक वेळी ही आपली शेवटची निवडणूक असे सांगत यावेळी पुन्हा भाजप कार्यकर्त्यांच्या बळावर महायुती म्हणून निवडणुकीसाठी उभे राहणाऱ्या दीपक केसरकरांबद्दल भाजप कार्यकर्त्यांच्या मनात नाराजी आहे। त्यामुळे त्यांचा पाठिंबा विशाल परब यांनाच आहे। ते आपापले भाजपचे उमेदवार असल्याचेच कार्यकर्ते मानतात। तर दुसरीकडे त्यांच्या स्वभावामुळे आणि वैयक्तिक मैत्रीमुळे काँग्रेस राष्ट्रवादीचे कार्यकर्तेही त्याला साथ देताना दिसतात। आयत्यावेळी भाजपातून असलेला उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी उद्धव ठाकरे खरे शिवसैनिक तयार नसल्याचं जाणवतं। हातात मशाल आणि मनात विशाल अशी त्यांची स्थिती आहे। परिवर्तनाचे संकेत स्पष्ट दिसत असताना दोडामार्गमधील गोशाळेत पाडव्याच्या मुहूर्तावर जन्माला आलेल्या पाडसामुळे दोडामार्गमधील जनता या शुभ संकेतावर आणखीनच दृढ होताना दिसत आहे। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।